हाय गाईज, पारंपरिक कोकण या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो। मी आज कुठे आलेलो तो तुम्हाला दाखवणार आहे। मी आज गाईज कर्नाळा फोर्टला आलेलो आहे, पनवेलच्या इकडे। तर तुम्हाला तिथे कर्नाळा फोर्ट पक्षी अभयारण्य दाखवतो। गाईज पाहू शकता तुम्ही, हे बघा। इकडे एक वीरा देवी महिला बचत गट काहीतरी असं जेवण वगैरे आहे हॉटेल टाईप। तर आज आम्ही आता हॉटेलमध्ये चाललेलो आहोत, पाहू शकता। गाईज तर आतमध्ये हॉटेलमध्ये आता चाय प्यायला झालेलो आहोत आम्ही, पाहू शकता। गाईज आता आम्ही चाय वगैरे प्यायलो आणि इथून आता निघालो स्टार्ट, पाहू शकता। कर्नाळा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग। गाईज पर्यटकांना विनंती आहे की प्रवेशद्वाराकडे वेळेत पोहोचण्यासाठी चढताना आठवण येते। खूप असं उंच आहे, वरती चढायचं आहे। बघू शकता गाईस, तुम्ही बघू शकता, हे बघा, हे समोरचं स्पॉट आहे, पाहू शकता। खालून वरती चढल्यावरती थोडं मध्ये एक क्रेज घेण्यासारखं जागा आहे। त्याच्यानंतर गाईस इकडे तुम्ही पाहू शकता, इथून परत वरतीचा
पाहू शकता समोर गड आहे, अजून अर्धावरती एकदम असा स्ट्रेट चढायचा आहे. उंच शिखर असं टाईप आहे. गवत बघू शकता हिरवगार कसं आहे. पायवाट गडावरती पाहू शकता. खूप छान असं वाटतं. सांगून जाते बघा. तिथे जायचं आहे, गेलो आता पोचलो. हा माकड बघा कसा किल्ला आहे, बघू शकता तुम्ही. उंच वातावरण, पाठीमागचं गाईस तिकडून आम्ही आलो तिकडचं वातावरण बघू शकता. आमचे सर आहेत अमित, बघू शकता. हा मेन डोर आहे, त्या डोरमधून वरती चढलो पाहू शकता. हे बघा आलेले आहेत. इकडचं वातावरण तुम्ही एकदम उंचावरती आलेलं, पुन्हा गड चढून आलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी इथे एकदम लास्ट टॉपला आलेलो आहे त्या साईडला. तर तुम्ही पाहू शकता गाईज, तुम्हाला येऊसं वाटलं तर नक्कीच आहे या साईडला ट्रेकिंगला. खूप बघण्यासारखं आहे, निसर्ग खूप छान आहे. पाहू शकता त्या साईडला आहे बघा, सर्व दुनिया दिसते आपल्याकडे मुंबईची. तर गाईज नक्कीच या, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर गाईज